तुमच्या दृष्टीने जे कोणी असतील त्यांना बोलून आपण हे मार्क आणि मी तर म्हटलं 10 तारखेच्या आतही आपल्याला जे करता येईल म्हणजे जे आपण तयारी करतोय ना मुंबईची त्याची काही गरज पडणार नाही आणि तेच सांगण्यासाठी आज आलो तुम्हाला बैठक लाव आणि बैठक लावत नाही हीच माझी तक्रार आहे म्हणजे ते बघायला तयार नाही त्यांना माहित नाही असं मी रोज बोलतो गेले 7-8 वर्ष म्हणजे बघा 2016 मध्ये माझे सगळे व्हिडिओ काढा तुम्ही माझे सगळे 2018 मध्ये आणि 2020 मध्ये कालपर्यंत मी हेच सांगत होतो की आपल्याला मराठ्याला आरक्षण देता येते आणि देता येते म्हणणारा ओबीसी नेता मी एकमेव मीच आहे काय कारण हे मला माहित आहे ना कायद्याने देता येते कायद्याने देता येते त्याच्यामुळे हे मला बोलू तर द्या त्यांच्या मुख्यमंत्र्याबरोबर आणि जे ज्या लोकांचं मी नाव घेतलं बारामुल्दा भटके त्यांचे सगळे नेते बसवतो ना त्यांच्यासमोर तो कोण घाबरता कशाला तुम्ही सगळ्यांचं तुम्ही जसं सांगितलं गावगाड्यात काही नाही गावगाड्यात आपण एकच हवेचा काटत जातो गावगाड्यात म्हणजे मराठा कुणबी असो मराठा असो ओबीसी असो एकामेकाच्या घरी आपण लग्नात जातो एकामेकाच्या घरी म्हणजे आपले पोरं एका शाळेत जातात कॉलेजमध्ये जातात काय हे वातावरण हे दूषित वातावरण झालेलं महाराष्ट्रामध्ये ते जर आपल्याला हे करायचं असेल शांतता सुव्यवस्था आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे तर मी असा एक प्रस्ताव तुमच्याकडे घेऊन आणलेलो आहे त्यानंतर मी आणखी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो काही गोष्टी ते तज्ज्ञाला त्यांना दाखवा सगळा आणि जे तुम्हाला आता दाखवलं ना 1% कमी जास्त होईल त्याला मत 1%ला फारसं महत्त्व नाही पण आरक्षणाचा मुद्दा सुटला पाहिजे तुम्ही जे केलं इथपर्यंत आणलेलं आहे हा जे आंदोलन ते आंदोलन काहीतरी मिळवलं पाहिजे आपण काहीतरी मिळूनच मागे हटायचं आपल्याला आणि इथं थांबायचं नाही परत हे झालं अनेक प्रश्न आहे वंचिताचे प्रश्न आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे खूप लोकांचे प्रश्न आहे हे तर निमित्त झालं की तुमचं नेतृत्व आम्ही स्वीकारलंय तुमचं नेतृत्व महाराष्ट्र महाराष्ट्राने स्वीकारलंय तुमचं नेतृत्व फॉर्म्युलाचा आम्ही विचार करतो तुम्हाला करू कोणचा विषय विचारांती हो डायरेक्ट डायरेक्ट झाले तर फसवणूक होत नाही होत असते असं म्हणतो कोणचा विचारांती अभ्यास पूर्ण करावा त्या फॉर्म्युलाचा अभ्यास करावा नंतर कळवावं नसता उठलो लगेच हो हो कळवलं तुम्हाला चला चला मी तुमची फसवणूक करू शकत नाही कधी कारण मला ती सवय मी कोणाची फसवणूक नाही करू शकत डायरेक्ट सांगू नुसतंच म्हणायचं हो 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 पटला पटला त्याचा आम्ही वास्तू त्याला बघतो आणि नंतर तुमच्या आधी फॉर्म्युलाचा अभ्यास करू द्या डायरेक्ट शब्द देणं काय प्रॉब्लेम आणि उघडशी करून आता माझा तर फॉर्म्युला उघडच होणार आहे मी काय एवढे दिवस सांगत होतो आता त्याच्यावर मी लेख लिहि जनतेमध्ये जाईल मराठा समाजाच्या किती हिताचं आहे मराठा समाजाचा आम्हाला आमचं बोलू द्या आमचा आम्हाला अभ्यास करू त्याच्यावर आता आम्ही वाचन करतो त्याचा वाचतो आमचा किती फायदा आहे कारण कोणी तोच बघतो तुम्ही तोच बघणार आहे जसं की तुम्हाला वेगळा प्रवर्ग करायचा त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत वेगळा तुमचा प्रवर्ग होईपर्यंत 12 बोलू ते धाराच्या पाठीशी आम्ही आहेत धनगर बांधवांच्या सुद्धा आहेत त्यांना पूर्ण त्यांचा हक्काचं आरक्षण मिळेपर्यंत आणि आपले काही प्रादेशिक अध्यक्ष आले होते बंजारा बांधवांचे त्यांनी सांगितलं की आमची मागणी म्हणलं आम्ही जर नाही शेवटपर्यंत राहिलो तिथून पुढं मग शेवटपर्यंत राहणार आहो आम्ही तुमच्यासोबत म्हणजे आम्ही सोबतच आहेत फक्त ज्वलंत प्रश्न सध्या घेऊ याच्या पाठीशी सगळ्यांनी या वेळेस याचा तुमचं आम्हाला तुमच्या फॉर्म्युल्याचा थोडंसं आम्ही त्याच्यावर अभ्यास करतो नंतर तुम्हाला कळवतो आत्ता हा म्हणणं म्हणजे तुम्ही असायला लागणार आहेत आम्हाला कळा ना त्याच्यात काय आहे त्या फॉर्म्युल्यात समाजाची फसवणूक नाही पण वाचलं पाहिजे या मात्र डायरेक्ट विश्वास टाकून अगदी बरोबर माझं तुम्ही सगळ्यांना दाखवून द्या पण लवकर करा तारीख नाही सांगत पण तुम्हाला मी वाचून कळवतो स्वतः आपल्याला जेवढ्या लवकर करता येईल शासनाबरोबर आपल्याला 20 तारीख जर काढता आली नाही शासनाची बैठक कधी लावतो माणूस ज्यावेळेस आम्हाला त्याच्यातलं गांभीर्य लक्षात आलंय आम्ही वाचलंय वाचलंच नाही मग हो लावतो उद्या सकाळी तुमची बैठक सरकारची आम्हाला समाजाचा फायदा आहे का आणि नंतर मग आम्ही कळवतो
नंतर कळवतो, त्यानंतर बैठकीचं किंवा सरकारची कार बोलायला लावायचं तुम्हाला लई लावायचं. मी आज कुटारी आहे त्याच्या झालेला एक पेपर कटिंग होती हे बघा हे गेले मोठे ना तुझे एक मिनिटाचं नाही ना त्याविषयी नाही नाही तुम्हीच ठेवा ते पेपर हे दोन्ही तुम्ही पूर्ण माझे निश्चित आम्ही काही असेल मला पिढी काही असेल एक दोन तीन प्रश्न आणि ते थांबू नका आता काय थांबायचं नाही ते आंदोलन कोणी आलं तरी थांबत नाही तर वाचतो त्याशिवाय नाही आम्ही आमचं इथे राठोड साहेब म्हणून ते दार बांधवांना फसून आहे खोटा हा म्हणून खरा हा म्हणावं तसं आम्ही अभ्यास करून त्यांनी फॉर्म्युला तुमच्याकडे ठेवलेला आहे नाही त्याच्यामध्ये किती मराठा समाजाचा फायदा होतो हे सगळं अभ्यास वाचून मात्र त्यांना आत्ता शब्द दिलेला नाही ज्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल की समाजाचा याच्यामध्ये फायदा आहे सरकारची बैठक लावायची कारण असं त्यांचं म्हणणं सरकारची बैठक कधी की ज्या ज्वलंत प्रश्न मराठ्याचा याच्यामध्ये मराठा समाजाचा फायदा होतो एक टक्काही मराठ्यांना दगाफटका होत नाही त्यावेळेस सरकारला सांगतो आत्ताच त्यांना शब्द द्यायचा आम्हाला असं म्हणजे त्यांना फॉर्म्युला काय आम्ही मी दाब बसून नाही घेतला आणि आधीच सांगायचं की हो हो आम्ही सरकारची बैठक लावतो सरकारची बैठक कधी लावायची त्यावेळेस आपल्या समाजात याच्यामध्ये जिथे आणि फायदा होतो त्यावेळेस आणखी ते वाचलंच नाही तर आधी वरवर काय म्हणून आमच्या जुन्या जुनी म्हणे म्हैस पाण्यातून वर सावता म्हणतच नाही काय आणखी ते जाणून घेतल्याच्या नंतर बघू आता नाही पाच सहा मुद्दे मांडले तुमच्याकडे त्याच्यामध्ये राजकीय आरक्षणाचा एक मुद्दा होता ओबीसीच्या टक्केवारीला धक्का न लागता सुद्धा 10% आरक्षण असे दोन तीन जे मुद्दे होते हे तुम्हाला कसे वाटले नाही तेच सांगितलं मी म्हैस पाण्यातून वर सावता त्यातलं पोट त्याचं पोट पोटात शिरल्याशिवाय ते पूर्ण बघितल्याशिवाय अभ्यास पूर्ण गोष्टीनं बोलू नये कारण ते पण कायद्यात नाही काही गडबडीत समाजाची फसवणूक होत असते आणि आपल्याला मला ती किमान नाही काय माझ्या खांद्यावर जबाबदारी असल्यामुळे मला पूर्ण समाज आरक्षणात पाहिजे आणि त्याच्यातून जात नाही प्रथमदर्शनी माझ्या लक्षात आलेले आहे परंतु त्यांनी दुसरा एक फॉर्म्युला त्याबरोबर दिलेला आहे ते सगळं एकूण वाचन करून नंतर मग पाहू आम्हाला ते योग्य वाटलं तर आम्ही त्याला 100% बोलू सांगू नंतर पुढचे निर्णय घेतो पण आज नाही ते सुरुवातीला आल्याबरोबर एका मुद्द्यावरून तुम्ही त्यांच्यावरती चिडला होता खडे बोल सुद्धा सुनावले नंतर हरिभाऊ राठोड तुम्हाला सॉरी सुद्धा मारले काय मुद्दा येतो नाही ते काय झालं ज्येष्ठ पण खरं बोलू मला पहिल्यापासून आता ते आवाज तसा आहे आणि खरं बोलायची सवय येतो आम्ही ते सोबत एकत्र होतो भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन त्याशी आम्ही सोबत होतो आणि सर्व संपल्याच्या नंतर तिथं 12 बोलतेदारांचे सगळे ज्येष्ठ नेते बांधू बंधू आले होते आमचे आणि आपण त्यांना त्याच दिवशी शब्द दिला की आपण त्यांचं म्हणणं होतं ओबीसीला छोट्या छोट्या जातींना आरक्षण खाऊ दिलं जात नाही दिवशी त्यांचं वेगळा पुरवलं पाहिजे आपण त्या दिवशी कुठलीच विचार न करता कोणाचीही पर्वा न करता डायरेक्ट मराठा समाजात त्यांच्या पाठीशी आणि वेगळा पुरवलं झाला पाहिजे जाहीर पाठिंबा मिळत दिला त्यानंतर 4 सभेत बोलले त्यानंतरही आणि ती काल परवा डायरेक्टच म्हणली म्हणजे ज्येष्ठ माणसानं कसं हाताळायचं समाज काय हे थोडंसं मला रात्री झालं की एवढे मोठे अभ्यास आहे काय त्याचे अभ्यास आहे तरी असं बोलतात विचारांनी आमची मागणीबद्दल बोलत नाही अरे अरे म्हणलं हे असं कसं गैरसमज समाजात पोचवू शकतो गैरसमज कसा पोचवू शकतो म्हणून आता ती आलेत म्हणून विचारणं काम होतं मी फोन करून त्यांना विचारलं नाही आणि कोणी परत तिकडे बोलला तर मला सवय नाही तो असं का बोलला म्हणून ते आले म्हणून बोललो नसते आले तर विचारलं सुद्धा साधारण किती मुद्दे आणलेत फॉर्म्युल्यामध्ये मुद्द्यावरचं बघा कसं आहे की आपण काय सांगतो 50% जेव्हा देत आहे बरोबर तुम्ही असा फॉर्म्युला आणलेला आहे की आपण 50% वर सुद्धा आरक्षण देऊ शकतो
देऊ शकतो, परंतु ते 57% पर्यंत देऊ शकतो. काय झालं की आपल्याकडे इम्पेरिकल डाटा नव्हता आजपर्यंत. आणि इम्पेरिकल डाटाचा अर्थ आपण माहित आहे की बिहारमध्ये जेव्हा लोकसंख्या झाली तर ओबीसीचं पर्सेंटेज वाढलं, म्हणून त्यांचं पर्सेंटेज वाढलं. आणि आपलं बघा तामिळनाडूचं उदाहरण सगळ्यांना माहिती आहे, ते सुद्धा लोकसंख्या झालेली आहे आणि लोकसंख्या झाल्यामुळे त्यांनी आधीच वाढवलं आहे. आपल्याकडे बांटे आयोगाने जो आवाज दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने, त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की 37% ओबीसी आहे, तर 37% आपण ओबीसींना आरक्षण देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला, म्हणजे 50% जेव्हा आपण देऊ शकतो. आता हे करत असताना काय होईल की ओबीसीला धक्का लागू नये, ओबीसीला धक्का लागू नये सगळेच म्हणतात. तर हा जो माझा फॉर्म्युला काय म्हणतो, आपण ओबीसीला 30% आरक्षण देतो तर 27% आरक्षण देतो. मग 27% आरक्षण जर ओबीसीला दिलं तर ते 10% आहे, ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. 27% ओबीसीला राहील आणि 10% आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला आहे. आणि त्याच्यामुळे जे आजपर्यंत जे आपलं घोडं आणलेलं आहे, कुठं आणलेलं आहे, इतिहास आणलं आहे ना, 50% जेव्हा देता येत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आपल्याला नकारलेलं आहे. तर आता प्रश्नच नाही, कायद्याने सांगते, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, तर सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे की तुमच्याकडे जर 27% जेव्हा असेल तर तुम्ही देऊ शकता. म्हणून हा जो जटिल प्रश्न आहे हे आपल्याला सोडवता येईल त्याचा मला आनंद झाला. आणि जेव्हा सरकारकडे मी जातो मीटिंग मागतो, मागत नाही, ठीक आहे, मग आमचं प्रति सरकार बसलं आहे नाही ते जरांगी सरकार, मग त्यांच्याकडे आलो एवढं. धन्यवाद. एक मिनिट, तुम्ही ते पेपर जरी पूर्ण देताना पेपर घेऊन जा. शर्वरी सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.